तुम्ही मुंबईकर ना, तुम्ही मुंबईकरांना कुठे अनुभवायला मिळणार हा असा निसर्ग. तुमच्या आसपास सतत बिल्डिंग्स, गोंगाट, गर्दी, माणसं. अवाक, ह्याला म्हणतात खरा निसर्ग. आणि हा निसर्ग आमच्यासाठी असा हाकेच्या अंतरावर असतो. त्यामुळे इकडे आल्यावर असं बेचैन होणं, विचार करणं, असं सगळं आम्हाला होत नाही. तुम्हाला होणं साहजिक आहे. तू कधीच बेचैन होत नाहीस? नेवर. नक्की? नक्की म्हणजे नक्की. मग मगाशी तुळशीबागेत काय झालं होतं?